नमस्कार, माझं नाव सौ अश्विनी मंगेश परब. माझं गाव सिंधुदुर्ग, माझं माहेर कुडाळ आकेरी उमरस आणि सासर कणकवली तरंदळे. आणि आत्ता मी तुमच्यासमोर सादर करत आहे महाराष्ट्र ही कविता. त्याप्रथम प्रेरणा क्रिएशन माझी कविता आयोजित जावे कवितेच्या गावा भव्य ऑनलाईन काव्य संमेलन ह्यात सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनापासून धन्यवाद. सर्वांना मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे महाराष्ट्र. मानवता, माणुसकी, हिम्मत, रांगडे राष्ट्र, तो आपला लाडका मजबूत महाराष्ट्र. अनेक वीरांनी बलिदान तुझ्यासाठी दिले, त्यामुळेच आज आपण सुखाचे दिवस पाहिले. संतांच्या शिकवणीतून तू घडलास, थोर व्यक्तिमत्व घेऊन लढत नेहमी राहिलास. छत्रपती शिवरायांची अंगी तुझ्या शक्ती, विचारवंतांची साथ मिळवून घेतलीस तू मुक्ती. मराठी तुझा बाणा तरी प्रत्येक प्रांत सामावलास, एकीचे प्रतीक कसे असावे याचा धडा शिकविलास. विविध तुझ्या भाषा, विविध चालीरीती, प्रत्येकाच्या मनात दडली तुझी प्रीती. भगव्या रंगाच्या धर्तीवर निळा हिरवा रंग, निसर्गाच्या थेंबांनी न्हावून जाते तुझे अंग. मुंबई आहे तुझी सोन्याची राजधानी, भारताच्या काळजात राज्य करते राणीवाणी. तुझा अभिमान हा फक्त एक दिवसापुरता नसावा, प्रत्येकाच्या नसानसात तो रक्त म्हणून हसावा. दिल्लीच्या तख्तावर अभिमानाने झेंडा लहरतो तुझा, सर्वांसाठी खुल्या दिलाचा राजा महाराष्ट्र माझा. सर्वांसाठी खुल्या दिलाचा राजा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.